सर, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा महाराष्ट्र दौरा खूप गाजतो आहे. युपीएचा विषय आहे, परत त्यांनी काही महाराष्ट्रातले उद्योग पश्चिम बंगालमध्ये आकर्षित करण्यासाठी केलेली बैठक असू दे, त्या बाबतीत आपण काय सांगा? असं आहे की मुंबईमध्ये वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री हे नेहमीच येत असतात, हे काही पहिल्यांदा कोणी आलेलं नाही आहे. आणि मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, देशभरातले उद्योजक जे आहेत ते मुंबईमध्ये राहतात, ते मग देशभरातल्या उद्योजकांना ते त्या ठिकाणी अपील देखील करत असतात. पण माझा अनुभव असा आहे की महाराष्ट्र एक तसं औद्योगिकदृष्ट्या मजबूत राज्य आहे, त्यामुळे फार काही महाराष्ट्रातनं कोणी अपील केलं म्हणून उद्योग बाहेर जातील असं नाही. मात्र महाराष्ट्राने कॉम्प्लेसंट राहून चालणार नाही, भैया आपण फार मोठे आहोत आणि कोणी बाहेर जाणार नाही असा नुसता विचार जर आपण करत बसलो आणि दुसऱ्यांनी जर जास्त त्यांना सोयीसुविधा दिल्या, आपण मागच्या काळात बघितलेलं आहे अनेक राज्यांमध्ये उद्योग गेलेले आहेत. पण म्हणून मला असं वाटत नाही की काही फार घाबरून जायचं काम आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री येतात, ते अपील करतात, त्यांनी काही फार फरक पडतो असं नाही. मला असं वाटतं की कालच्या त्यांच्या दौऱ्या हा उद्योग आकृष्ट करणे हा त्याचा बहाणा होता, त्याचा मूळ अजेंडा हा राजकीय होता. आणि आपण जर सगळ्यांनी बघितलं असेल तर आता एक तर सगळ्यांनी हे मान्य केलं आहे की 2024 मोदीजींचंच असणार आहे, आणि म्हणून आता त्यांना हरवण्याकरता काय रणनीती करता येईल याकरता खलबतं चालली आहेत, कसं सगळ्यांना एक येता येईल. हे सगळे एक येण्याचे प्रयोग 2019 देखील झाले, पण त्या प्रयोगांना यश आलं नाही. लोकांनी मोदीजींवर विश्वास ठेवला, 24 पुन्हा लोक मोदीजींवरच विश्वास ठेवतील. पण या सगळ्या यांच्या भानगडींमध्ये एक मात्र लक्षात येत आहे की आता काँग्रेसला बाजूला ठेवून नॉन काँग्रेस विरोधी पक्षाची एक अलायन्स करण्याचा प्रयत्न हा ममता दीदी या ठिकाणी करतायत, आणि पवार साहेबांची त्याला साथ दिसते आहे. त्याच्यावर काल काँग्रेसने रिॲक्शन दिली आहे की आमच्या विना हे होऊ शकत नाही, त्यामुळे आता सामना त्यांचा अंतर्गत सामना आहे, तो अंतर्गत सामना पूर्ण झाल्यानंतर मग आमच्याशी काय लढायचं ठरवतील. पण सर, आज एक मुख्यमंत्री आलेले आहेत, 2 एक मुख्यमंत्री आलेले होते, महाराष्ट्र विकास आघाडी सरकारचं 2 वर्तन जे आहे ते वेगवेगळं दिसून येत आहे. असंच आहे, म्हणजे मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्यावेळी देशातल्या जवळजवळ सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री या ठिकाणी उद्योजकांशी चर्चा करण्याकरता यायचे, पण तो भाजपच्या राज्याचा असो का नॉन भाजपच्या राज्यांचा असो, प्रत्येक मुख्यमंत्र्यांचा आम्ही सन्मानच केला, कारण आपला कॉन्फिडन्स आहे महाराष्ट्रावर, त्यामुळे काही त्यांनी फार फरक पडतो असं नाही. इथे मात्र ममता दीदी आल्या तर त्यांचं स्वागत आहे, आणि भाजप शासित राज्याचा मुख्यमंत्री आला तर त्याच्यावर टीका आहे, ही दुटप्पी भूमिका आहे, पण ठीक आहे. पण दोन मतं दिसत आहेत, एकीकडे ममता बॅनर्जी असं म्हणता आहेत की कहा है यूपीए, आणि दुसऱ्या बाजूला पवार साहेब असं म्हणत आहेत की भाजप विरोधी सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन जायचंय. भाजप विरोधी सर्व पक्षांना एकत्रित घेऊन जायचंय असं म्हणत असताना पवार साहेब अंडरलाईन स्टेटमेंट करतात की काँग्रेस सोडून. तुम्ही एक लक्षात घ्या, ममता दीदी थेट बोलणार आहेत आणि पवारसाहेब बिटवीन द लाईन बोलणार आहेत. दोघांचं बोलणं एकच आहे, दोघांनाही काँग्रेसला बाजूला ठेवायचं आहे आणि इतर सर्व विरोधी पक्ष एकत्रित आणायचे आहेत. आता ममता दीदी नॉर्थ ईस्टमध्ये गोव्यामध्ये लढतात का बरं आहेत, एवढ्याकरताच लढतायत की त्यांना आत्ता प्रिन्सिपल अपोजिशन काँग्रेस नाही, आम्ही आहोत. आणि त्यांच्या पक्षाचं स्टेटमेंटच आहे की आम्हीच खरी काँग्रेस आहोत, आता काँग्रेस संपली आहे असं ते म्हणतायत, आणि त्या सगळ्या मताला पवारसाहेबांचं समर्थन आहे, कारण पवारसाहेबांचं मत हे पहिल्या दिवशीपासून आहे. मात्र राज्यातली परिस्थिती त्यांना अनुकूल नाही आहे, त्यांना काँग्रेसला सोबत घेतल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, म्हणून ते काँग्रेस सोबत घेत. नाही, पण गुप्त बैठकीतून काय साध्य होऊ शकेल असं आपल्याला वाटतं? शिवसेनेची जी गुप्त बैठक झालेली आहे ट्रायडंटवर, त्याच्यातून काही साध्य? आपल्या पक्षाचे काही नेते असं म्हणतात की या भेटीत काय नेमकी चर्चा झाली तो तपशील उघड व्हावा. मला असं वाटतं की त्यांनी गुप्त भेट कराव्या, उघड भेटी कराव्या, जे करायचं आहे ते त्यांनी करावं, काहीही फायदा होणार नाही. 2024 पुन्हा एकदा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी सरकार येणार, देशावर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात मोदीजींच्या नेतृत्वातलंच राज्य राहणार. शिवसेनेचे नेते असं म्हणत आहेत की पश्चिम बंगाल कोणापुढे झुकला नाही, महाराष्ट्रही कोणापुढे झुकणार नाही, आणि पश्चिम बंगालमधून असं आहे की खरं तर
किती निवडून आले त्यांचे इतक्या मोठ्या मोठ्या बाता करतायत, 56 निवडून आले, 56. आणि त्यांचा स्ट्राईक रेट काय होता? त्यांचा स्ट्राईक रेट जस्ट पासिंग स्ट्राईक रेट होता, 40-42% स्ट्राईक रेट होता. त्यामुळे कोणाला महाराष्ट्रातल्या लोकांनी पळवून लावलं, आमचं 70% आहे, कोणाला महाराष्ट्राच्या लोकांनी पळवून लावलं हे निवडणुकीतनं स्पष्ट झालं आहे, ते पुढच्या निवडणुकीतही स्पष्ट होणार आहे. आणि मला असं वाटतं की संजय राऊत असतील, शिवसेना असेल, यांनी कितीही लांगूल चालन केलं तरी त्यांना फायदा होणार नाही. पण एक चांगला आहे, आता मतांच्या लाचारीमध्ये त्यांना हिंदुत्व विरोधी पक्षांना डोक्यावर घेऊन हिंडावं लागतं, हा त्यांचा खरा चेहरा आता उघड झालाय. पडलेसाहेब, आणखी एक मुद्दा आहे की प्रियंका चतुर्वेदी ज्या शिवसेनेच्या खासदार आहेत, त्यांनी एक विधान केलं ज्यावरून मोठा वाद निर्माण झालाय की माफी मागायला मी काही सावरकर नाही. असं म्हटलं जात आहे की शिवसेनेच्या नेत्यांकडून त्यांना समज देण्यात आलेली आहे, पण आपलं मत काय, आपली प्रतिक्रिया काय? मला असं वाटतं की शिवसेनेचं बेगडी सावरकर प्रेम हे आता पूर्णच उघड झालंय. आतापर्यंत त्यांच्या मित्रपक्षाचे लोक रोज सावरकरांना या ठिकाणी शिव्या द्यायचे, आता त्यांच्या पक्षातले त्यांचे खासदार असं बोलतायत, हे आपलं उठून म्हणायचं की सावरकरांना भारतरत्न, अरे नका देऊ भारतरत्न, काही हरकत नाही, सावरकर परमनंट भारतरत्न आहेत, पण किमान त्यांचा अपमान तरी करू नका. हे रोज जे शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचा अपमान चाललेला आहे, मला असं वाटतं की कुठेतरी यातनं त्यांचं जे बेगळी प्रेम आहे ते लक्षात येत आहे आणि जनतेला हे मान्य नाही आहे. जी शरद पवार और ममता बॅनर्जी की मुलाकात के बाद जो बयान है उससे आप किस तरह देखते हैं? देखिए, कुल मिलाकर एक बात तो इससे स्पष्ट हो गई कि सभी लोग ये मानते हैं कि 2024 में भारतीय जनता पार्टी चुनकर आने वाली है, मोदी जी चुनकर आने वाले हैं, और इसलिए सबको एक साथ मिलकर कोई ना कोई स्ट्रैटेजी करनी पड़ेगी. इसकी स्ट्रैटेजी वो बना रहे हैं. साथ साथ वो ये भी मानते हैं कि कांग्रेस ये श्रिंक होने वाली पार्टी है और इसलिए कांग्रेस को छोड़कर ये अलायंस हमको तैयार करना पड़ेगा, ऐसा उनका मानना है. जबकि कांग्रेस ये कह रही है कि भाई हमको साथ लिए सिवा ये हो नहीं सकता, तो पहले आपस में तय कर ले. कांग्रेस मुक्त भारत की बात लगातार बीजेपी करती रही, लेकिन अब ममता बनर्जी एक लोकल अलायंस बना करके कांग्रेस मुक्त विपक्ष बनाने की कोशिश कर रही है. वो तो कर ही रही है, लेकिन देखिए एक बात आप ध्यान में रखिए, कांग्रेस मुक्त विपक्ष बने या कांग्रेस को साथ में लेकर विपक्ष बने, ये सारे प्रयोग 2019 में हो गए. उत्तर प्रदेश में तीनों पार्टियां बीजेपी के खिलाफ एक हुई, कोई फायदा नहीं हुआ. बिहार में कोई फायदा नहीं हुआ. आप कोई भी राज्य उठाकर देख लीजिए, कहीं पर भी कोई फायदा नहीं हुआ. 2024 में भी इससे अलग कुछ नहीं हुआ. ममता से मुलाकात के बाद अब एनसीपी ने कांग्रेस को कहा है कि वो अपनी हैसियत को समझे, पूरे देश में वो लड़ नहीं सकते हैं, इसीलिए एडजस्टमेंट के लिए तैयार है. कांग्रेस की हैसियत हमको तो पहले ही पता थी, अच्छा है कि अब एनसीपी भी उनको हैसियत दिखा रही है. राष्ट्रगान को लेकर जिस तरीके का अपमान ममता बनर्जी ने किया है, उसको कैसे देखते हैं? मुझे लगता है कि वो बहुत गलत है. देखिए, वो वीडियो मैंने भी देखा. देखिए, ममता जी एक बहुत सीनियर नेता है, एक मुख्यमंत्री है, और उनका एक अपना स्वभाव भी है, लेकिन राष्ट्रगान के मामले में इस प्रकार का बर्ताव ये बर्दाश्त नहीं किया जा सकता. मुझे ऐसा लगता है कि ये बिल्कुल गलत बर्ताव हुआ है. फडणवीसाहेब, मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या निलंबनाची फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर तयार आहे असं म्हटलं जात आहे. कधीही त्यांचं निलंबन होऊ शकतं, पण गृहमंत्र्यांनाही या बाबतीतली काही कल्पना नाही असं ते म्हणताय. आता गृहमंत्र्यांनाही कल्पना नाही, मुख्यमंत्र्यांची सही झाली की नाही तुम्हालाही कल्पना नाही, मग मला काय विचारता, मी त्याच्यावर काय सांगू. नाही, पण गृहविभागात आपल्याकडे गृहविभागाची जबाबदारी होती, आपले सोर्सेस आहेत, माझ्याकडे इत्यंभूत माहिती असते म्हणून विचार. माझ्या काळात मला सगळं माहिती असायचं, मी असा गृहमंत्री होतो की मला सगळं माहिती असायचं. देखिए, मैं तो निंदा करता हूँ सावरकर जी के अपमान के ऊपर, और जिस प्रकार से शिवसेना लगातार सावरकर जी को अपमानित करने वालों को सिर पर लेकर नाच रही है, मुझे ऐसा लगता है कि ये नई शिवसेना है. ये सावरकर जी का सम्मान कर नहीं सकती, ये बाळासाहेब ठाकरे की शिवसेना नहीं लगती. कुछ भी हुआ तो ये केवल एक मांग करते हैं कि सावरकर जी को भारत रत्न देना चाहिए. मैं उनको बताना चाहता हूँ, सावरकर जी परमानेंट भारत रत्न है, उनको चाहे पुरस्कार मिले या न मिले वो भारत रत्न है, लेकिन कम से कम उनका इस प्रकार से अपमान मत करो.
इस प्रकार से अपमान, एक तरफ ये सारी बातें करना और रोज उठकर उनका अपमान करना, जिस प्रकार से उनके साथ मिलकर कांग्रेस ओछे शब्दों में सावरकर जी के बारे में बोलती है, जिस प्रकार से उनके साथ अब उनकी स्वयं की मेंबर ऑफ पार्लियामेंट सावरकर जी के बारे में ऐसा बोलती है, मुझे लगता है कि चुल्लू भर पानी में उन्होंने डूब लेना चाहिए।